पुदिना टाकायची आहे. आधी सुरुवातीला पुदिना टाकायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि कोथिंबीरला अशा या काड्यासहित घ्यायची आहे कोथिंबीर. याचा फ्लेवर खूप चांगला येतो. त्याच्यामध्ये आता 4 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. हे बघा 4 मिरच्या घ्यायच्या आहेत. आल्याचा तुकडा, असं लसूण पाकळ्या, एवढं चणा डाळ घ्यायची आहे. थोडंसं चमचा पिंक सॉल्ट घालायचं आहे. थोडंसं हे लिंबू पिळायचं आहे. वर पाणी घालायचे, चिल्ड वॉटर घालायचं आहे. व्यवस्थित ग्राइंड करूया मिक्सरमध्ये. आता इथे मी हा जार वापरणार आहे.